मराठा आरक्षणाची अंमलबजावणी तातडीने कॉलेज प्रवेशासाठी सक्तीची करण्यात यावी अशी मागणी करण्यात आली आहे. याबाबत अधिक माहिती शिक्षण मंडळाचे माजी सभापती सुनील रसाळे आणि माजी उपमहापौर दिलीप कोल्हे यांनी पत्रकार परिषदेत दिली. मान्यता दिली त्याबद्दल कोर्टाचे आणि शासनाचे आम्ही सर्वप्रथम आभार आणि अभिनंदन करतो आणि त्याचबरोबर हे चालू वर्ष शैक्षणिक वर्ष या वर्षामध्ये जे जे प्रवेशाचे काम सुरू आहे त्या प्रवेशाच्या कामामध्ये तातडीनं मराठा समाजाच्या विद्यार्थ्यांना 13% आरक्षण लागू करावं. काही शाळा या संदर्भात नाही त्या उच्च तापी करत आहेत. 16 शहरामध्ये त्यांच्या निदर्शनाला आलेले आहेत. अनेक कारण दाखवत आहेत. कोर्टाच्या माध्यमातून राज्य शासनाच्या माध्यमातून या मराठा समाजांच्या मुलांना ज्या समृद्धी आरक्षणाच्या माध्यमातून मिळणार आहे त्या इथल्या कुठल्याही संस्थेने त्या मुलांना वंचित ठेवू नये या संदर्भात आम्ही आज या ठिकाणी प्रेस घेतली आणि आंदोलनाची भूमिका आम्ही पुढे ठरवणार. पत्रकार परिषदेला काँग्रेसचे माजी शहराध्यक्ष धर्मा भोसले, शिक्षण तज्ज्ञ सर्जेराव पाटील, सामाजिक कार्यकर्ते विनोद क्षीरसागर, नागनाथ जाधव, राजाराम भानुदास चव्हाण यांची उपस्थिती होती.